नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। दोडा मार्गात पोलिसांचं अचानक सर्च ऑपरेशन। गोवंश वाहतूक करणारा कोल्हापुरातील टेम्पो ताब्यात। आणि सिंधुदुर्गात प्राणी संग्रहालय उभारण्याची मंत्री नितेश राणेंची मागणी। आता पाहूया सविस्तर बातम्या। भारतीय सेना दिनाचं औचित्य साधून वेंगुर्ला तालुक्यातील प्रसिद्ध वाळूशिल्पकार रविराज चिपकर यांनी उत्कृष्ट वाळूशिल्प साकारत शुभेच्छा दिल्या। आरवली सोनसुरे इथं त्यांनी हे वाळूशिल्प साकारलं असून सुमारे 1.5 तास साकारण्यासाठी त्यांना लागलाय। आज 15 जानेवारी आज इंडियन आर्मी म्हणून आज दिवस साजरा केला जातो। तर आज सर्व आपल्या भारतीय जवानांना माझ्याकडनं या वाळूशिल्पाच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा। वेंगुर्ले तालुक्यातील आडेली येथील रहिवासी डॉक्टर अनंत दिगंबर प्रभू आजगावकर यांनी लाल भेंडीचं झाड 20 फूट 2 इंच इतकं उंच विकसित करून नवीन विक्रम प्रस्थापित केलाय। कृषी क्षेत्रातील त्यांच्या या कामगिरीची वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद झाली आहे। याबद्दल त्यांचं कृषी क्षेत्रासह सर्व स्तरातून कौतुक होत आहे। मागील 22 वर्ष कृषी क्षेत्रात कार्यरत असलेल्या डॉक्टर आजगावकर यांनी लाल भेंडीची जात स्वतः विकसित केली आहे। ही जात विकसित करण्यासाठी त्यांना 6 वर्षांचा कालावधी लागला। सध्या हे झाड 9 महिने वयाचे असून याचं आयुष्य सुमारे 1.5 ते 3 वर्ष असल्याचं डॉक्टर आजगावकर सांगतात। या झाडावर पुढील कालावधीत किमान 500 पर्यंत भेंडी लागतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला। या जातीच्या केवळ बियांपासून झाड तयार होत नाही, तर त्यांनी 6 वर्ष कठोर परिश्रम घेऊन भेंडीचं झाड डोळे कलम पद्धत वापरून विकसित केलं। पुढील कालावधीत 22 फुटांपर्यंत हे झाड विकसित करण्याचा मानस डॉक्टर आजगावकर यांचा आहे। ही संकल्पना माझ्या डोक्यात अशी आली की रानभेंडी जी आहे ती भरपूर पौष्टिक होती आणि पण लोक ती खायला घाबरत होते। मग माझ्या असं लक्षात आलं की मी याच्या अगोदर माझा पहिला पॅटर्न होता 530 नंबरचा, तो पॅटर्न आणि रानभेंडी ही दोन्ही मी क्रॉस करून ही भेंडी मी तयार केली। ही भेंडी तयार केली अशासाठी की लोक ते खायला घाबरता नाही, म्हणजे लोकांच्या मनात एक भीती असते, बाबा काहीतरी खाऊन होईल अशी एक भीती असते। आणि माझ्या मनात असं लक्षात आलं की आदिवासी जे लोक आहेत ती ह्या भेंडीचा मोठ्या प्रमाणात वापर करतात। तुम्ही नेटवर गेला तरी तुम्हाला समजू शकतं काय काय रेसिपी बनवली जाते आणि त्यांच्यामुळे त्यांचे आरोग्य किती खणकर असतं हे माझ्या लक्षात आलं। एकंदरीत मी हे करता असताना असं लक्षात आलं की बाबा हे आपण केलं तर आपल्या देशासाठी महत्व मोठं वाढेल। कारण कसं एक तर अर्थव्यवस्था ही सुधरेलच, पण आरोग्य व्यवस्था सुधारणं हे सगळ्यात मोठं असतं आपल्यासाठी आणि त्याच्यामुळे मी हे केलं। पण मला एक अडचण मोठी आली की ह्या बियापासून लागवड होत नव्हती। मग ही बियापासून लागवड होत नसताना मी आता म्हटलं काय करायचं कसं करायचं हे मला शोधण्यासाठी जवळजवळ 6 वर्ष गेली।
मला कलम पद्धतीची सगळी माहिती आहे. मी स्वतः कलमावर करतोय आणि सगळं कुठच्या जातीची कलमावर कुठच्या जाती करणं मला हे आवड आहे आणि पहिल्यापासून हा छंद असल्यामुळे मी हा जोपासतो. आणि अशा पद्धती करताना मी धालबडी, पॅचबडी, आयग्रॅफ, आपण सॉफ्ट कलमवर असे वेगवेगळे कलमाची पद्धत हे करून किंवा कटिंग पद्धत ही करून मी ह्या जातीची जतन करून मी आता ती माझे झाड वाढवलेलं आहे. विश्वविक्रम झालेला आहे हा, कसं पाहता तुम्ही याच्याकडे? विश्वविक्रम म्हणजे कसं, गेल्या वर्षी माझं झाड 22 फूट उंच झालेलं, पण वाऱ्याने ते अचानक म्हणजे मी असं काय मोठी काळजी घेतली नव्हती. फक्त एक बांबूचा आधार दिला होता आणि नंतर करेन म्हणून ते राहून गेलं होतं. मग त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं माझं हे झाड एवढं झालं म्हणजे नंतर मी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी हेच झाड 22 फूटपर्यंत कसं नेता येईल ह्याच्या मागे मी करून आता सध्या मी ते जवळजवळ नाही तुम्ही बघू शकता 20.2 वर सध्या आहे ते, पण 22च्या पुढे ते जाऊ शकतं याची खात्री. आणि हे झाड कम्प्लीट ही पानघळ झाल्यानंतर त्याला संपूर्ण साईडने फुटवे येऊन पुन्हा झाड होतं तसं होणार आणि चारही साईडनं झुपक्यासारखे भेंडी लागणार. हे झाड कमीत कमी 500-700 भेंडी देणारं झाड आहे आणि या झाडाचं आयुष्य कमीत कमी 1.5 ते 3 वर्षापर्यंत जातं. हे झाड पटकन मरत नाही, कारण याच्यामध्ये रान भेंडीचे क्रॉसिंग असल्यामुळे ते गुणधर्म असल्यामुळे हे झाड राहतं आणि त्यामुळे रेकॉर्ड करणं मला सोपं झालं. हे झाड रेकॉर्ड करताना मला खूप अडचणी आल्या, म्हणजे वेगवेगळ्या अडचणी आल्या. प्रत्येक झाडावर चढावं लागतं, प्रत्येक पानं, बुरशी, रोग काय असेल ते सगळं बघावं लागतं. ते करून रोज दिवसातनं कमीत कमी 2 वेळा चढून मला ते सगळं करावं लागतं, बांधणं सगळं करावं लागतं. अशा पद्धतीने मी हे सर्व केलंय. ग्लोबल वॉर्मिंग हा पूर्ण विश्वात चिंतेचा विषय बनलाय. ही स्थिती भारतातही येऊ नये यासाठी सर्व जनतेनं आतापासूनच सावध राहिलं पाहिजे, असं सांगतानाच ही वसुंधरा वाचवायची असल्यास झाडं लावणं आणि स्वच्छता राखणं ही काळाची गरज आहे, अशी भूमिका डेंजरस ॲडव्हेंचर एंटरवेड स्पोर्ट्स लॉंगेस्ट वर्ल्ड टूर बाय ऑन फूट संस्थेनं मांडली आहे. वसुंधरा बचावचा संदेश देत पायी फिरत असलेल्या सदस्यांनी कोकण 7 लाईव्हशी बोलताना व्यक्त केलाय. या संस्थेचे अवध बिहारी लाल, जितेंद्र प्रताप, महेंद्र प्रताप, गोविंद नंद उपस्थित होते. डेंजर्स एडवेंचर स्पोर्ट्स लॉन्गेस्ट वर्ल्ड टूर बाय ऑन फुट जर्नी के माध्यम से आज हम लोग पूरे विश्व का भ्रमण कर रहे हैं. ये विश्व यात्रा और विश्व पद यात्रा के नाम से हमारी विश्व विख्यात है. 2001 में हम लोगों ने इसे ज्वाइन किया. 30 जुलाई 1980 को डिस्ट्रिक्ट लखीमपुर खीरी उत्तर प्रदेश से हमारे गुरुजी श्री अवध बिहारी लाल जी ने इसकी शुरुआत करी. उनके यहाँ बाढ़ आई, उसके बाद ये लक्ष्य उन्होंने निर्धारित किया और अभी हम लोग एक मिशन पे हैं और वो मिशन पर्यावरण संरक्षण को लेकर के है, सड़क सुरक्षा को लेकर के है, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ को लेकर के है, स्वच्छ भारत और सुंदर भारत के लिए है. अभी जहाँ जहाँ हम लोग जा रहे हैं लोगों को मैसेज कन्वे कर रहे हैं. अभी 2018 में हम लोगों ने दुनिया की सबसे ऊंची चोटी माउंट एवरेस्ट बेस कैंप की भी यात्रा सफलतापूर्वक संपन्न की है. अभी 4 मेंबर हमारे साथ हैं, जितेंद्र प्रताप, महेंद्र प्रताप, निश्चल जी के साथ मैं गोविंदानंद. आपके सिंधुदुर्ग महाराष्ट्र में पहुँचे हैं हम लोग और महाराष्ट्र का ये हमारा 9वां डिस्ट्रिक्ट है. इससे पहले हम लोग गुजरात के 30 डिस्ट्रिक्ट कवर अप करते हुए यहाँ महाराष्ट्र में पहुँचे हैं. शासन का भी बहुत बहुत धन्यवाद, उन्होंने सभी डिस्ट्रिक्ट में आदेश हमारे कर दिए हैं और हम लोग स्कूल, कॉलेज, गांव और पब्लिक पैलेस पर जाकर के ये मैसेज कन्वे कर रहे हैं. आने वाले भविष्य को सुनहरा बनाना है तो अभी से हमारे 2 कदम और दोनों हाथ समाज सेवा में अवश्य सम्मिलित होना चाहिए. अगर हम सब लोग ऐसा सोचते हैं तो हमारा राष्ट्र उन्नति के साथ साथ प्रगति के साथ साथ खूबसूरत भी दिखेगा. ग्लोबल वार्मिंग, क्लाइमेट चेंज आज पूरे विश्व के लिए चिंता का विषय है, वैसे ही हमारे भारत के लिए भी है. जैसे आज अमेरिका ने अपने देश में ऐसे ही विषम परिस्थितियों को उत्पन्न कर लिया है लगातार रिसर्च कर करके, वैसे हम नहीं चाहते हैं भारत में हो. और उसमें एक सबसे बड़ा अगर हम ध्येय मानते हैं तो वो है कचरा, जो विदेशी है, कभी यहाँ का था ही नहीं. सिंगल यूज प्लास्टिक एक बार इस्तेमाल करने के बाद आप उसे दोबारा इस्तेमाल में नहीं ला सकते हैं. इसका बहिष्कार अपने घर, आंगन, रसोई से निकाल करके फेंकिए. सभी होम मिनिस्टर महिलाओं से भी मेरा हाथ जोड़ करके यही निवेदन रहेगा कि आप लोग पहले वाले रिवाज पर आएँ. हमारे दादा दादी, हमारे राजा महाराजा जो हमें दे करके गए हैं वो एज ए गिफ्ट है हमारे पास. वो लोग, हमारे बड़े बुजुर्ग आज भी अगर गाँव से हाट बाज़ारों में कभी सामान खरीदने जाते हैं तो घर से कपड़े का थैला या जूट का थैला लेकर के जाते हैं. अगर उनको कोई लिक्विड पदार्थ, दूध इत्यादि लेना होता है तो वो भी बर्तन लेकर के जाते हैं अपने साथ. अभी ट्रेंड में क्या है कि हम जितने एजुकेटेड होते चले जा रहे हैं उतने ही लापरवाह होते जा रहे हैं और ये लापरवाह कहीं बेपरवाह में ना बदल जाए, आने वाले भविष्य को हम कुछ दे के ना जा पाएँ. इसलिए हम लोग ये जन जागृति पूरे देश में कर रहे हैं. हर राज्य के
प्रत्येक डिस्ट्रिक्ट में जा रहे हैं और 2 से 3 दिनों का हम वहाँ कार्यकाल रखते हैं और ज़्यादा से ज़्यादा पब्लिक तक पहुँचने का प्रयास करते हैं। आप लोगों से भी यही अपील है कि महाराष्ट्र जो खूबसूरत राज्य कहा जाता है अपनी वीर गाथाओं के लिए, जिसमें सबसे बड़े वीर छत्रपति शिवाजी महाराज हैं और उनको सभी लोग फॉलो करते हैं और उनकी जीवनी को भी पढ़ें। जिस तरह से उन्होंने पर्यावरण संरक्षण के लिए लगातार किलों का निर्माण कराया और उन किलों पर आज भी बहुत पुराने प्राचीनतम वृक्षों को उनके माध्यम से जो लगाए गए थे आज भी देखा जा सकता है। ऐसे ही हम लोगों ने अभी सतारा में देखा था, वैसे ही सभी जगह सिंधुदुर्ग में भी लगे हैं। तो हम अपील करेंगे भारतीय जनमानस से भी और महाराष्ट्र के प्रत्येक जन से कि वो लोग एक कदम अपने राष्ट्र निर्माण में अवश्य दें। देवगड बंदरामध्ये एलईडी मच्छीमारी करणाऱ्या नौकेवर कारवाई करण्यात आली आहे। या नौकेवर नौका तांडेलसह 2 खलाशी होते। नौका ताब्यात घेऊन सर्जेकोट बंदरात ठेवण्यात आली, मात्र या नौकेवर मासळी आढळून आलेली नाही। नौकेवर असलेल्या एलईडी लाईट संबंधित उपकरणं जप्त करून सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या कार्यालयात जमा करण्यात आली आहे। देवगडच्या समुद्रकिनारी 14 जानेवारीला या ठिकाणी मत्स्य व्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी मुरारी भालेकर नियमित गस्त घालत असताना महाराष्ट्राच्या जलदी क्षेत्रात परवाना असलेल्या चांदणी एक या नौकेवर एलईडी लाईटद्वारे अनधिकृत मासेमारी करताना पकडण्यात आली। या प्रकरणी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या कोर्टात सुनावणी होणार आहे। जप्त करण्यात आलेल्या सामग्रीत सुमारे 10 ते 12 लाख रुपये किमतीचे लाईट, जनरेटर आणि अन्य उपकरणांचा समावेश आहे। ही कारवाई अंमलबजावणी अधिकारी मुरारी भालेकर यांनी पोलीस कर्मचारी संकेत तांडेल, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक दीपेश मायबा आणि सागर परब यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली। कणकवली येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलनं आपल्या 5व्या वर्षात पदार्पण केलंय। शैक्षणिक उत्कृष्टता आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर पूर्ण लक्ष केंद्रित करण्यासोबत 3D प्रिंटिंग सारख्या नाविन्यपूर्ण शिक्षण तंत्रज्ञानाच्या एकात्मतेसाठी वेगळं स्थान आम्ही दिलंय, असं मत पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या प्राचार्या राणी मारिया झेवियर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं। 149 international schools, Podar International School Kankavli, the best renowned international school in all over Sindhudurg district across, was established in the year 2019 and successfully completed its 4th year as on 23-24 and now stepped into the 5th year. I feel proud to be the principal of this esteemed branded institution. On technological services to enhance parents and pupils support and is made accessible to the user from anywhere, any place and on any device. They develop and provide continuing training on software operation systems, which includes various innovative digital tools into the learning process such as 3D printer, visualize based teaching learning methods, smart class, as today's generation believe in audio visual learning. आजकल का generation देखकर सीखते हैं. Technology based learning also changes the students teacher dynamic, placing greater responsibilities on students for their education success, and teachers are able to act more as guides. Podar School has an innovative edutech e-learning facilities and they provide necessary trainings to the teachers to get acquainted with the new techniques. Developing content for interactive textbooks from grade 1 to 8 of CBSE boards, which includes training and support for the effective use of e-books. We are very glad to announce that our school have been able to achieve grand success even this year. Our students have scored exceptional marks in all the subjects. Excellence in academics is a hallmark of PIS CBSE Kankavli in all grades. Quality education is the key to excellence and we at Podar emphasize on this factor, keeping the students' overall growth in focus and boosting all the subjects from the core so that students become not only exam ready but groom themselves as a full-fledged personality and ready to confront the challenges of 21st century skills. मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे रत्नागिरी दौऱ्यावर होते। यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं। पाहूया। मुसलमान आमच्या देशाला आपला देश मानत नाही, जो आमच्या तिरंग्याला आपला तिरंगा मानत नाही, जो आमच्या खांद्याला खांद्या लावून आमचे सणासुदी एकत्र साजरा करत नाही, जो आमच्या गौ मातेला आपली माता मानत नाही,
अशा जिहादी मानसिकतेच्या मुसलमानांचा आमच्या देशामध्ये जागा नाही. आपण सर्वसकट मुसलमानच्या विरोधात ना आपलं माझं म्हणायचं आहे. हो, त्यांना जे आमच्या देशाला आपला तिरंगा आपला देश मानतात, जे आमच्या बरोबर भारत मातेची जय म्हणतात, जे आमच्या गौमातेला वाकड्या नजरेने पाहत नाही, जे आमच्या माता भगिनींना लव जिहादच्या नावाने टार्गेट करत नाही, जे शहीदले जाऊन हिरवी चादर टाकत नाही, ते आमचे मुसलमान. आणि अन्य जे असे काही करत असतील त्यांना या जिहादी मानसिकतेच्या मुसलमानांना आम्ही इथे ठेवणार नाही अशी आमची सरळ स्पष्ट भूमिका आहे. कारण ते देशविरोधी ताकद आहे, देशविरोधी ताकद आहे. आमचं म्हणणं आहे की आम्हाला जसं त्यांना ईद आणि मोहरमची मिरवणूक काढण्याचा त्यांचा अधिकार आहे, तसंच आम्हालाही गणेश चतुर्थी काढण्याचा अधिकार आहे, मिरवणूक काढण्याचा अधिकार आहे. आम्हाला पण हनुमान जयंतीच्या मिरवणूक काढण्याचा अधिकार आहे. ते जसं काही प्राण्यांना त्यांना बघण्याचं पण परवानगी नाही, मग आमच्या गौमात्याकडे कशाला वाकड्या नजरेने पाहिलं जातं. म्हणून आमचं म्हणणं आहे की जे आमच्या खांद्याला खांदे लावून काम करणारे जे मुसलमान समाज आहे ते आमच्यावर हक्काने राहतात आणि ते पण या लोकांच्या विरोधात आहेत. जेव्हा गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर भिवंडीमध्ये पथराव झाला तेव्हा असंख्य मुसलमान समाजाच्या पण लोकांना ते आवडलं नाही, पण त्यांनी समर्थन केलं. जे गप्प बसले त्यांना आमच्या देशामध्ये जागा नाही. पण भविष्यात आपण कधी मुस्लिम समाजाच्या भावना समजून घेणार का? जे आमच्या देशाला आपला देश मांडतात त्यांची भावना समजण्याची गरजच नाही. आमच्या खांद्याला खांदा लावून ते काम करणारच आहेत ना. माझं म्हणणं आहे जे नियम या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा जे पालन करत असतील ते आमच्या हक्काचे आहेत ना. आमच्या देशामध्ये जे शरिया कायदा आणून पाहत असतील ते आमच्या देशाचा मुसलमान नाही येतो. मुस्लिम समाजाने भाजपमध्ये यावं असं आपण कधी आवाहन केलंय की मुस्लिम समाजाने? आहेत ना, आमच्या अल्पसंख्याक लोक आहेत त्याच्यामध्ये आहेत, नाही असा विषय नाही आहे. फक्त ते आमच्या देशाला आपला देश मानतात. आमच्या सगळ्या 100% आमच्या योजनांची फायदा घ्यायचा, लाडली बहीण योजना घ्यायच्या, शेतकरी सन्मान घ्यायचा, आमचे सगळे योजना. पण मतदान करत असताना मोदींना मतदान करायचं नाही, हे चालणार नाही. मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांची वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे सिंधुदुर्गात प्राणी संग्रहालय उभारण्याची मागणी केली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेऊन नितेश राणे यांनी प्राणी संग्रहालय मागणीचं निवेदन केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याला मोठा समुद्र किनारा लाभल्यामुळे जिल्ह्यात पर्यटकांचा ओघ आहे. जिल्ह्याच्या एका बाजूला समुद्र किनारा तर दुसऱ्या बाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि जंगल आहे. सिंधुदुर्गातील जंगलात अनेक प्रकारचे वन्य प्राणी, विविध जाती प्रजातीचे पक्षी आढळून येतात. जर जिल्ह्यात प्राणी संग्रहालय निर्माण झालं तर पर्यटकांचा ओघ वाढेल, त्यामुळे स्थानिक लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. प्राणी संग्रहालय झाल्यास जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नात वाढ होऊन जिल्हावासियांचं जीवनमान उंचावण्यास मदत होईल. याचा निवेदनात उल्लेख करून मंत्री नितेश राणे यांनी प्राणी संग्रहालयाची मागणी केली आहे. प्राणी संग्रहालयाला लागणारी आवश्यक जागा सिंधुदुर्गात उपलब्ध असून संबंधितांना मंजुरीसाठी आदेश देण्याची विनंती नितेश राणे यांनी वनमंत्र्यांजवळ केली. वनमंत्री गणेश नाईक यांनी बोलवलेल्या कोकणातील लोकप्रतिनिधींच्या बैठकीनंतर त्यांनी ही मागणी केली. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कात उद्योजकांवर वन विभागाचा बडगा, तसेच खैर वृक्षतोड, वणवा, वानर, हत्तींचा उपद्रव या मुद्द्यांवर बैठकीत चर्चा झाली. यावेळी राज्यमंत्री योगेश कदम, आमदार दीपक केसरकर, आमदार भास्कर जाधव, आमदार शेखर निकम, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार निरंजन डावखरे उपस्थित होते. त्यासोबतच वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. एलईडी बोटींच्या जप्तीचा मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी आदेश दिलेत. रत्नागिरी दौऱ्यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. सगळ्याचा आढावा तुम्ही मागितलेला आहे, सगळ्याची यादी तुम्ही मागितलेली आहे. मुळामध्ये मी तसं तुम्हाला बोलतो, मंत्र्याची इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी थांबतील इथे. अधिकाऱ्यांची इच्छाशक्ती असेल तर तुम्हाला एक पण एलईडी बोट इथे दिसणार नाही. शेवटी जेव्हा एलईडी बोट आपल्या समुद्रामध्ये यायची हिंमत करते, ते हिंमत देणारा मंत्री आतमध्ये पण बसला असतो म्हणून ते लोक करतात. या सगळ्या गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवणं हे आमच्या लोकांचं काम आहे. आता शेवटी पेटीमध्ये काही 1-2 खराब आंबे असतात, त्याच्यामुळे आंब्याच्या पोटी खराब होते. आता त्या खराब आंबा बाहेर काढून टाकला, पेटीला चांगला दर भेटतो. मुणगे कारेवणेवाडीत ब्लॅक पॅन्थर दिसला. देवगड मुणगे येथील ग्रामस्थ निशात परुळेकर, प्रतीक परुळेकर आणि सचिन परुळेकर हे येथील रस्त्यानं जात असताना त्यांच्या निदर्शनास हे 2 वर्षांचं पिल्लू आलं. त्यावेळी प्रतीक परुळेकर यांनी आपल्या मोबाईलमध्ये त्याचं छायाचित्र टिपून खात्री केली. तो दुर्मिळ ब्लॅक पॅन्थर असल्याचं समजलं. मागील 4 दिवसांपूर्वी हे पिल्लू मुणगे आईपवाडी येथे
ग्रामस्थ यांच्या निदर्शनास येत होता असं निषाद परुळेकर यांनी सांगितलं. तो साधारण 2 वर्षांचा बछडा असल्याचं प्राणीमित्र यांच्याकडून समजतंय. कारवणेवाडी या रस्त्यालगत असलेल्या काजूच्या बागेमध्ये मंगळवारी 14 जानेवारीला 6:30 वाजण्याच्या सुमारास ब्लॅक पॅन्थर तिथं वावरत असल्याचं येथील ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी रत्नागिरीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी मच्छीमारांसंदर्भातल्या अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. पाहुयात काय म्हणालेत मंत्री नितेश राणे. मिरकरवाड्यांच्या संबंधित अन्य बंदरांवर पण काही ज्या उत्पादन आमच्या स्थानिक मच्छीमारांचं कमी होईल आणि काही अशा ऍक्टिव्हिटीज आहेत, काही अशा हालचाली आहेत ज्या नियमाच्या चौकटीत बसणाऱ्या नाहीत. काही अनधिकृत स्ट्रक्चर आहेत जे कुठल्याही नियमात बसणारे नाहीत. काही अशा बोटी परवान्या आहेत ज्यांना एकाच माणसाला 10 बोटीचा दिलेल्या आहेत, 10 परवाने दिलेले आहेत. या सगळ्या गोष्टीची स्क्रुटनी होणार, या सगळ्या गोष्टीचा तपास होणार. माझं म्हणणं ज्याला ज्याचा हक्क आहे त्याला दिलाच पाहिजे. तुमच्या नावाने अगर बोट आहे तर तुम्हीच चालवा. एका नावाने 10 लोक चालवता कामा नाही. काही असे रेतीचं उत्खनन पण होत आहे काही भागामध्ये, त्याची माहिती मी दिलेली आहे. म्हणून बोलतो ना, थोडक्यात त्यावर शिस्त लावणं, या खात्याच्या माध्यमातून किनारपट्टीवर शिस्त लावणं हे आमच्या लोकांचं काम आहे. त्याच्यामुळे उत्पादन पण वाढवण्याचा तो चांगला मार्ग आहे. कारण हक्काचा मासा जेव्हा पण दुसरं घेऊन जातो तर आपल्या राज्याचं नुकसान होतं. आता मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांना फाईन मारलेला आहे त्यांची 100% रिकव्हरीच केली नाहीये. ते आमच्या सरकारी पैसा आहे, महसूल आहे आमचा. त्याच्यामुळे ते पैसे आम्ही 4 जागी गरीब मच्छीमारांसाठी वापरू शकतो. या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत या गोष्टीला आकार देणं आणि त्या माध्यमातून मच्छीमारांचा विकास करणं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शरद पवारांवर सडकून टीका केली. त्याला शरद पवार यांनी प्रत्युत्तर दिलंय. आता यावरून भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनीही शरद पवार यांना घेरलं. पाहुयात काय म्हणाले. राष्ट्रवादी कांग्रेस के नेता शरद पवार साहब ने आदरणीय अमित भाई को तड़ीपार गृह मंत्री कहा. पवार साहब, ये तड़ीपारी जो अमित भाई की थी वो किस लिए थी पता है? लश्कर तोयबा से संबंधित स्मगलर सोराबुद्दीन का एनकाउंटर गुजरात पुलिस से हुआ. उस समय गुजरात के कोर्ट ने कहा कि इसकी निष्पक्ष इंक्वायरी होनी है, तो गृह राज्य मंत्री ने इस प्रदेश में नहीं रहना चाहिए, जो आगे चलकर सुप्रीम कोर्ट में निर्दोष सिद्ध हुए. आपके समय में तो आपके हेलीकॉप्टर से दाऊद के लोग घूमे, ऐसी चर्चा थी. आप जब मुख्यमंत्री थे उस समय मुंबई तो दाऊद चला रहा था. और अगर देशद्रोही सोराबुद्दीन को उसके विषय में कुछ कोर्ट ने सोचा था और इसलिए तड़ीपारी की, तो वो कोई डाका डाला, चोरी की, इसलिए तड़ीपारी नहीं थी. अगर सावरकर जी भारत की सरकार में मंत्री बनते, उनको भी पूरे जीवन का कारावास की सजा सुनाई गई थी, तो उनको भी ये कहते. श्रद्धेय अटल जी, अडवाणी जी आपातकाल में जेल में थे, बाद में प्रधानमंत्री बने, गृह मंत्री बने, उनके बारे में भी आप ये कहेंगे. अगर आपको अमित शाह साहब ने गद्दार कहा तो 78 में आपने की थी. तो कोई भी पॉलिटिकल टीका टिप्पणी होती है तो उसको स्पोर्ट्समैन स्पिरिट से स्वीकारना चाहिए, ना कि गलत जानकारी देनी चाहिए. गोवंश वाहतूक करणारा कोल्हापूर येथील टेम्पो वैभववाडी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. ही कारवाई सकाळी 10:30च्या दरम्यान भुईभावडा घाटात करण्यात आली. टेम्पोसह 4 जनावरं पोलिसांनी ताब्यात घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल यांच्या नेतृत्वाखाली वैभववाडी पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. गोवंश वाहतूक करणारा टेम्पो वैभववाडी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. गगनबावडा येथील टेम्पो चालक राजाराम नारायण बनसोडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सकाळच्या सुमारास भुईभावडा घाटात करण्यात आली आहे. वैभववाडी पोलिसांनी सापळा रचून अवैधपणे गोवंश वाहतूक करणारा टेम्पो ताब्यात घेतला.
या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस कॉन्स्टेबल राहुल तळसकर, अजित पडवळ यांनी आज भुईबावडा घाटात गुरे घेऊन जाणारा टेम्पो थांबवला. याची तपासणी केली असता यामध्ये 4 बैल आढळून आले. याबाबत चालकाकडे कोणत्याही प्रकारचा वाहतूक परवाना नव्हता. त्यानंतर हा टेम्पो वैभववाडी पोलीस ठाण्यात आणला. अवैधपणे प्राणी वाहतूक केल्याप्रकरणी बनसोडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. गुरे मूळ मालकाच्या स्वाधीन करण्यात आली आहे. दोडामार्ग शहरात वास्तव्यास असलेले परप्रांतीय बांगलादेशी आहेत की नाही याची खात्री करण्यासाठी मंगळवारी रात्री क्राईम ब्रांच पथक आणि दोडामार्ग पोलिसांनी अचानक सर्च ऑपरेशन केलं. यात दोडामार्ग धाटवाड येथील एकूण 60 परप्रांतीयांची आधार कार्ड घेऊन झाडाझडती घेतली. यात सर्व परप्रांतीय हे वेस्ट बंगालचं असल्याचं निदर्शनास आलं. यात बांगलादेशी नव्हते. मात्र वास्तव्यास असलेल्या भाडेकरूंबाबत सविस्तर माहिती येत्या 2 दिवसात पोलीस ठाण्यात न दिल्यास त्यांना थारा देणाऱ्या घरमालकांवर थेट गुन्हे दाखल करणार असल्याची तंबीच दोडामार्ग पोलिसांनी दिली आहे. दोडामार्ग शहरात दिवसेंदिवस परप्रांतीयांचं वास्तव वाढत असल्याच्या तसेच त्यामुळे शहरात गुन्हेगारी देखील वाढत असल्याच्या तक्रारी नागरिकांमधून येत होत्या. त्या पार्श्वभूमीवर दोडामार्ग पोलिसांनी देखील शहरातील सर्व घरमालक तसेच त्यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत असलेल्या विशेषतः परप्रांतीयांना दोडामार्ग पोलीस ठाण्यात नोंद करण्याच्या सूचना यापूर्वीच केल्या होत्या. मात्र अद्यापही बऱ्याच जणांनी आपल्या भाडेकरू व्यक्तींची माहिती किंवा आधार कार्ड पोलीस ठाण्यात दिली नाहीत. यावेळी पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी आक्रमक भूमिका घेत मंगळवारी रात्री LCB यांच्या समवेत सर्च ऑपरेशन केलं. यावेळी दोडामार्ग शहरातील खालची धाटवाड येथील सर्व भाडेकरू आणि त्यांचे घरमालक यांना चांगली स्तंभी देत 2 दिवसात संबंधित भाडेकरू यांच्या भाडेकरार आणि त्यांचे आधार कार्ड पोलीस ठाण्यात जमा करा, अन्यथा घरमालकांवरच गुन्हे दाखल करणार असल्याचं सांगितलं. मात्र झडती घेतलेल्यांपैकी सर्व परप्रांतीय वेस्ट बंगालचं असल्याचं निदर्शनास आलं. यात एकही बांगलादेशी नव्हता. यावेळी दोडामार्ग पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी, पोलीस हवालदार विठोबा सावंत, राजेश गवस यांच्यासह गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर सावंत, सहाय्यक पोलीस फौजदार सुरेश राठोड, पोलीस हवालदार प्रमोद काळसेकर, अनुप कुमार खंडे, आशिष गंगावणे, पोलीस नाईक अमित पालकर आदी उपस्थित होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. दोडामार्गात पोलिसांचं अचानक सर्च ऑपरेशन. गोवंश वाहतूक करणारा कोल्हापुरातील टेम्पो ताब्यात. आणि सिंधुदुर्गात प्राणी संग्रहालय उभारण्याची मंत्री नितेश राणेंची मागणी. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.